नमस्कार, मी आज नाश्त्यासाठी सोप्या पद्धतीने तांदळाच्या पिठाचे थालीपीठ दाखवत आहे। प्रथम आपण त्याचे साहित्य बघू। हे 1 ग्लास तांदळाचे पीठ, त्यासाठी 1 छोटा कांदा मी कापून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि आपल्याकडे असेल तर कांद्याची पात। माझ्याकडे कांद्याची पात नाही म्हणून मी मेथी घेतलेली आहे बारीक कापून। 2 चमचे चण्याच्या डाळीचे पीठ टाकले। नंतर मसाला, छोटा 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून धना, 1 टीस्पून हळद आणि चवीनुसार मीठ। आता मी हे सर्व साहित्य मिक्स करून त्याचा एक गोळा बनवत आहे, मी कणकेचा। हे सर्व असे नीट कालवून घ्यायचे, मिक्स करायचे आणि मग थोडं पाणी टाकून आपण ते भिजवायचे। या पिठाचा आता मी गोळा तयार केलेला आहे। आता आपण त्याचे थालीपीठ कसे करायचे ते दाखवू। तेल टाकून घेत आहे, प्लास्टिकचा पेपर घ्यायचा आणि त्याला थोडंसं तेल लावून आपण त्याच्यावर हे थालीपीठ थापायचं। आता मी हे तेलामध्ये टाकते, डीप फ्राय करायचं। हे बघा, हे थालीपीठ आता झालेलं आहे, गोल्डन कलर पर्यंत आपण हे तळून घेतलेलं आहे। आता ते मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे, त्याचा खमंग वास घरभर सुटलेला आहे। आता मी हे तुम्हाला दुसरं पण परत एक दाखवते। हे बघा, दुसरं पण मी करत आहे, टाकत आहे तेलात आहे। दुसरं पण तयार होऊन मी आता प्लेटमध्ये ठेवत आहे। हे थालीपीठ माझ्या नातवांना मुलांना अतिशय आवडते म्हणून मी हे प्रथम सादर करीत आहे। धन्यवाद।